ती गणेशोत्सव झाला नव्हता किंवा कुठले सण उत्सव सोहळे काहीच झाले नव्हते. तर मंदिराला भरपूर देणग्या मिळतात, तर त्याचा कसा उपयोग केला जातो? देवदासी महिला आहेत ज्या बुधवार पेठेत व्यवसाय करतात. त्या देवदासी महिलांची मुलं, आता ती मुलं पुढे जाऊन काय होणार? 5 मानाच्या गणपतींमध्ये दगडूशेठचं यांचं नाव का नाही आहे? की आमचा गणपती दूध पित नाही तर कोणीही दूध घेऊन येऊ नये. दगडूशेठ मंदिरापासून 100 पावले चालले की एक असं मंदिर आहे जे खूप लोकांना माहितीच नाहीये, आणि ते बांधलं आहे दगडूशेठ हलवाई यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी. लक्ष्मीबाईंना जेव्हा संतानाचे सुख मिळत नव्हतं तेव्हा नाथांनी सांगितलं. पुण्याची ओळख सांगणाऱ्या तशा अनेक गोष्टी आहेत, पण काही ठिकाण असे आहेत की ज्याशिवाय पुण्याची ओळख पूर्ण होऊ शकत नाही. ते आहे आपलं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. दरवर्षी लाखो भाविक इथं दर्शनासाठी येतात, पण दगडूशेठ हलवाई हे कोण होते, या मूर्तीची स्थापना कधी व कशी झाली, या ब्रिटिश राजमध्ये लोकमान्य गंगाधर टिळक आणि या गणपतीचा काही संबंध होता का, असे अनेक प्रश्नांची उत्तरं आपण आज इथं जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव आहे संकेत कोयटे. तुम्ही बघत आहात अनुभूती शो. नुकत्याच रिलीज झालेल्या श्री स्वामी समर्थ अक्कलकोटला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मनपूर्वक आभार. आज आपण बघणार आहोत पुण्याचे हृदयस्थान श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती. चला तर बघूया. आपण पाहत आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची पहिली मूर्ती. काही कारणास्तव आम्हाला या ठिकाणी चित्रीकरण करता आलं नाही, मात्र या स्थळाचं ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता दगडूशेठ गणपतीची प्रवासातील हा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. पाहिली होती का तुम्ही ही पहिली मूर्ती? आत्ताच आपण जी पहिली मूर्ती बघितली ती 1893 स्थापन केली गेली होती, ती पण स्वखर्चाने. आता आपण आलो आहोत दगडूशेठ हलवाईंची दुसरी मूर्ती बघायला, जी 1896 मध्ये लोकांच्या वर्गणीतनं गोळा करून स्थापन केली गेली होती. आणि सध्या इथं आज दगडूशेठ हलवाई ट्रस्टद्वारे एक वृद्ध आश्रम चालवलं जातं. आणि ही आहे तिसरी मूर्ती, जिच्या चरणी आज लाखो भक्त नतमस्तक होतात. नमस्कार, आज आपल्यासोबत आहे श्रीमंत दगडूशेठ ट्रस्टचे उत्सव प्रमुख श्री अक्षयजी गोडसे. नमस्कार सर, आपलं सहर्ष स्वागत आहे अनुभूती शोवर. जय गणेश. जय गणेश. आणि आज आपण जाणून घेणार आहोत खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं. आणि पहिला प्रश्न आपण सुरू करूया की सर, दगडूशेठ हलवाई हे नेमके कोण होते? खूप लोकांना प्रश्न आहे, म्हणजे की त्यांच्या नावावर कसं म्हणजे झालं या गोष्टी. दगडूशेठ हलवाई म्हणजे पुण्यातल्या श्रीमंत आणि प्रतिष्ठित लोकांपैकी एक असे मिठाईचे मोठे व्यापारी होते. आणि खूप मोठं प्रस्थ होतं. आणि त्यांना श्रीमंत ही पदवी इंग्रजांनी दिलेली होती. ओके. कारण की ते मुळातच श्रीमंत होते. पारतंत्र्याच्या काळात त्यांचा खूप मोठा मिठाईचा व्यवसाय आपलं बुधवार पेठेतल्या दत्त मंदिराच्या इथे मोठ्या प्रमाणात होता. त्यामुळे त्यांना श्रीमंत म्हणायचे. आणि दगडूशेठ हे स्वतः पैलवान होते, हे माहितीच नव्हतं. त्यामुळे एक असं भारदस्त असं एक रुबाबदार असं व्यक्तिमत्व पुण्यात त्या काळात होऊन गेला असं म्हणता येईल. तुम्ही आता म्हणले की ब्रिटिश कालीन ते बोलले होते, की मग तसं पाहायला गेलं तर लोकमान्य गंगाधर टिळक आणि त्यांचा काही तसा संबंध येतो का, म्हणजे दगडूशेठ हलवाई त्यांचा? त्यावेळेला जेव्हा आपण पारतंत्र्यात होतो तेव्हा लोकमान्य हे त्या सगळ्या स्वातंत्र्य लढ्याचे म्हणजे त्यांचं स्थान अग्रगण्य होतं, प्रमुख होते. थोडक्यात ते नेतृत्व करत होते पुण्यामध्ये. म्हणजे अनेक आपण त्यांचे प्रसंग पुस्तकांमध्ये किंवा वाचले असतील. सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही लोकमान्यांच्या विचारातून, आणि तसं टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव करण्याआधी गणेशोत्सव हा अनेक संस्थानांमध्ये म्हणा किंवा सोलापूरमध्ये म्हणा किंवा अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा होत होता. पण पुण्यामध्ये टिळकांनी त्या गणेशोत्सवाचं नेतृत्व केलं असं म्हणता येईल.
मला तेच पुढचा प्रश्न, उत्सवाची सुरुवात झाली कशी म्हणजे त्यावेळेला असं झालं की आपण तेव्हा पारतंत्र्यात होतो. कृष्णाजी पंत खासगीवाले त्यांच्या खासगी कामासाठी ग्वाल्हेरला गेले होते. बर तर तिथं त्यांनी ग्वाल्हेरच्या संस्थानामध्ये सार्वजनिकरित्या गणेशोत्सव साजरा होता असं बघितलं आणि त्यांना आश्चर्य वाटलं आणि अचंबा वाटला. अच्छा. ते म्हणले ग्वाल्हेरमध्ये? की ग्वाल्हेरमध्ये. अरे आणि त्यांनी हे येऊन इथे भाऊसाहेब रंगारी यांना ही सगळी कल्पना दिली. बर भाऊसाहेबांना ती सगळी कल्पना पटली ओके. आणि त्यांनी त्यांच्या जागेत त्यांच्या वास्तूमध्ये 1892 साली सार्वजनिक गणेशोत्सव त्यांचा गणपती बसून सुरुवात केली. मग भाऊसाहेब रंगारे असतील, कृष्णाजी पंत खासगीवाले असतील, घोटवडेकर असतील, तरवडे असतील, अशा अनेक लोकांनी 1892, 93, 94 अशा ह्याच्यात. मग त्याचपैकी दगडूशेठ हलवाईंनी टिळकांच्या आव्हानालाच प्रतिसाद देत 1893 साली या सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. अच्छा. आणि मूर्ती म्हणजे बनली होती ऑलरेडी या काय नाही, तेव्हा असं झालं होतं की दगडूशेठ हलवाई यांचा एकुलता एक मुलगा, त्यावेळेला Okay. प्लेगची साथ मोठ्या प्रमाणात होती आणि त्या प्लेगच्या साथीत दगडूशेठ हलवाईंचा एकुलता एक मुलगा वारला होता. अरे बाप. आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी चित्रकूटवरनं सद्गुरू माधवनाथ महाराज, त्यांचे आध्यात्मिक गुरु हो आणि ज्यांच्यामुळे दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची स्थापना झाली आणि आमच्या दत्त महाराजांची स्थापना झाली, ओके. असे सद्गुरुनाथ माधवनाथ महाराज ते चित्रकूटवरनं दगडूशेठ हलवाईंना म्हणजे त्यांच्या शिष्याला आणि लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई यांना भेटायला आले. त्यांनी त्यांचं सांत्वन केलं बर. आणि त्यांना असं सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, दुःखी होऊन देऊ नका, तुम्ही एक गणपतीची आणि दत्त महाराजांची स्थापना करा, असा गुरु आदेश त्यांनी दिला. आणि तो गुरु आदेश त्यांनी शिरसावन्य मानून गणपती बाप्पाची आणि दत्त महाराजांची स्थापना केली. असा हा दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचा सुरुवातीचा इतिहास आहे. दगडूशेठ हलवाईंच्या पत्नींनी आय गेस दत्त मंदिराची स्थापना हो, केली. हो. पहिलं कोणतं झालं होतं? दगडूशेठ हलवाई गणपतीची पहिले स्थापना स्थापना, झाली मग आणि दत्त त्याच्यानंतर दत्त मंदिराची स्थापना झाली. आपण जी बघतोय ती दुसरीच मूर्ती आहे का ते दगडूशेठ हलवाईंमध्ये? नाही असे नाही, की म्हणजे किती मूर्त्या एक्झॅक्टली? दगडूशेठ हलवाई गणपतीच्या तशा 3 मूर्त्या आहेत. ओके. पहिली जी आहे ती दगडूशेठ हलवाईंनी स्वतः केली, जी माधवनाथ महाराजांच्या ती नाही आता. आदेशावरनं केली. ती आता 11 मारुती मंदिर जे आहे हा शुक्रवार पेठेत, ओके ओके. तिथे ती आहे. दुसरी मूर्ती आपल्या या पुण्याच्या आपल्या वृद्धाश्रमामध्ये आहे, आश्रम होता. जी व्यापाऱ्यांनी केलेली होती. ओके. वर्गणी गोळा करून वर्गणी गोळा करून 1896 साली केली. आणि 67 साली 75 होती त्यावेळेच्या मिरवणुकीत झाला असं की ही दुसरी जी मूर्ती होती तिच्या हाताला धक्का लागला. ओके. आणि मग गुरुजींनी असं सांगितलं की तुम्ही ह्या मूर्तीचा उत्सव साजरा करू नका, ही एका जागी तुम्ही ठेवा आणि तिची पूजा अर्चा करा, पण उत्सव साजरा करू नका. मग असं पेच आलं की आता नवीन मूर्ती बनवावी लागेल. सगळ्यांनी सुवर्णयुग तरुण मंडळाने असं तेव्हा तात्यांच्या नेतृत्वाखाली असा निर्णय घेतला की आपल्याला नवीन मूर्ती बनवावी लागेल. मग तेव्हा आमच्या आत्ता ट्रस्टचे जे विद्यमान उपाध्यक्ष आहेत डॉक्टर बाळासाहेब परांजपे यांनी एका मूर्तिकाराला पाचारण केलं. त्यांचं नाव नागाचार्य शिल्पी. ओके ओके. ते कारण की डॉक्टर बाळासाहेब परांजपे हे त्यावेळेला बीजे मेडिकलमध्ये कॉलेजमध्ये ते शिकत होते आणि शिल्पी हे तिथं नेहमी येत होते. बरोबर. शिल्पींची त्यांची तिथं ओळख झाली होती. मग त्यांनी शिल्पींना सगळ्या लोकांकडे आणलं. मग शिल्पींनी जुनी गणपतीची मूर्ती बघितली आणि मग त्यांनी त्याच्यामध्ये काही बदल केले आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने आता आपण जी बघतो अत्यंत सर्वांग सुंदर अशी की खूप छान बघितल्यावरच माणूस असा त्याच्या प्रेमात पडेल अशी गणपती बाप्पाची मूर्ती त्यांनी ती त्यावेळेला 1968 साली सूर्यग्रहणात घडवली. ओके. आता त्याचं पण कारण असं झालं की सूर्यग्रहणाच्या दिवशी का बरं म्हणजे? हो, पण कारण की 1968 साली ज्या वेळेला ही मूर्ती बनवत होती त्यावेळेला तसं तो जवळजवळ 350-400 वर्षांनी तो अमृत योग आला. अरे वा, खूप छान. असं शिल्पींच्या वडिलांनी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं सुवर्णयुग तरुण मंडळ की तुम्ही आता गणपती बाप्पाची ही मूर्ती बनवताय तर तुम्ही ह्या गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये गणेश यंत्राची स्थापना केला. आता यंत्र म्हणजे नेमकं काय असतं? म्हणजे हे काय आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किंवा दक्षिण भारतामध्ये यंत्रपूजनाची परंपरा ही आदि शंकराचार्यांपासून चालत आलेली. ओके. जे तुम्ही जर कांचीपुरमला कामाक्षी अंबाच्या देवीच्या मंदिरामध्ये गेलात तर तिथं श्रीयंत्र देवीच्या मूर्ती पुढेच आहे जे आदि शंकराचार्यांनी स्थापन केलेलं आहे. जे आपले हिंदू धर्माचे जे प्रमुख होते आदि शंकराचार्यजी त्यांनी त्या श्रीयंत्राची स्थापना केलेली. मीनाक्षी अंबाचं मंदिर आहे तिथे श्रीयंत्र आहे. आपल्या कोल्हापूरच्या अंबाबाई महालक्ष्मी मातेच्या मंदिरात सुद्धा काळ्या पाषाणावर कोरलेलं श्रीयंत्र आहे. तिरुपती बालाजीची मंदिर, अनेक मंदिर आपल्याला या भारतात बघायला मिळतील की जिथं त्या संबंधित देवतांची यंत्र आहेत. त्याच अनुषंगानं शंकरप्पा शिल्पी हे कर्नाटकातले होते.
बर. म्हणजे दक्षिण भारतातले होते. Correct, त्यांनी असं सांगितलं की गणपती बाप्पाच्या पोटामध्ये तुम्ही यंत्र ठेवा, गणेश सिद्धी यंत्र, गणेश यंत्र ते ठेवून म्हणजे इथे येणाऱ्या भाविकांची तो गणपती बाप्पा मनोकामना पूर्ण करेल. पण तुम्हाला याचं सगळं पावित्र्य पाळावं लागेल, ह्याचे सगळे षोडशोपचार करावे लागतील, याचं सगळं यथासांग सगळं, याला 2 वेळेला आरती, 2 वेळेला नैवेद्य, व्यवस्थित सगळे त्याची पूजा अर्चा करावी लागेल. नुसता उत्सव साजरा न करता या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील, असा नियम त्यांनी सांगितला. यंत्राचे मग किती साईज असेल, म्हणजे छोटं असेल ना? ते तांब्यावर कोरलेलं अच्छा, छोटंच अच्छा. असतं, ओके, ओके. छोटंच असतं. अगदी आता ते जी मूर्ती त्याच्या पोटामध्ये त्यांनी बनवण्याच्या आधी हो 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 बनवत असताना त्या यंत्राची सुद्धा स्थापना त्यावेळेला करण्यात आली. बरं. कारण की तेव्हा तो योग आला होता. हा, हा. ते सगळं म्हणजे नक्षत्र वगैरे बघून, सगळं पंचांग बघून त्यांनी विधिवत त्या गणपती बाप्पाच्या पोटामध्ये यंत्राची स्थापना केली. अरे. आणि मग नंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी 27 ऑगस्ट 1968 मंगळवार, हम्म. दत्त संप्रदायातले अत्यंत अधिकारी व्यक्ती आणि गुरुज म्हणता येईल, आध्यात्मिक गुरुज हम्म. सद्गुरू गवळवणी महाराजांच्या हस्ते या गणपती बाप्पाची त्यावेळेला ओके. स्थापना झाली उत्सव मंडपामध्ये. अत्यंत भक्तिमय आणि अत्यंत पवित्र वातावरणात तो सगळा सोहळा झाला. आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या, देशातल्या, जगभरातल्या गणेश भक्तांच्या आयुष्यात सुवर्णयुग सुरू झाला असंच म्हणते, म्हणता येईल. खरंय. सर, आपण आता ऐकलं की 3 टाईपच्या मूर्त्या होत्या, तर एक्झॅक्टली ह्या तिघांमध्ये काही फरक होता या सेम स्ट्रक्चर होतं? आपण आता जसं बघतोय ही सेकंड मूर्ती आहे. ज्या वेळेला दगडूशेठ हलवाईंनी माधवनाथ महाराजांच्या सांगण्यावरून ती मूर्ती घडवली, त्याच पद्धतीनुसार ही दुसरी मूर्ती घडवण्यात आली. बर बर. आणि ह्या मूर्तीच्या बैठकीनुसारच आपली आत्ताची जी मूर्ती आहे, हा हा. मग ह्यांचे मूर्तिकार थर्ड मूर्तीचे सेम होते? नाही नाही, हे दोन्ही मूर्तिकार वेगळे होते. करेक्ट. आणि ती जी मूर्ती आहे ती सगळ्यांना माहिती की नागाचार्य शिल्पींनी ती घडवली. करेक्ट. काही फरक आहे त्याच्यामध्ये, म्हणजे साईज मध्ये फरक असेल किंवा हाताच्या रचनेमध्ये फरक असेल. अतिशय सुंदर मूर्ती तिसरी जी आहे ती, म्हणजे अत्यंत असं सुंदर बघतच अशी. राहावं असं वाटतं. हो हो हो. आणि त्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे त्या गणपती बाप्पाचे डोळे. हो. तुम्ही कुठेही थांबलात, म्हणजे अगदी रस्त्यावर जरी थांबलात, मंदिराच्या आतमध्ये गणपती बाप्पाच्या समोर थांबलात, दोन्ही बाजूला जरी थांबलात, तरी त्या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की त्या भाविकांना असं वाटतं की तो गणपती बाप्पा माझ्याकडेच बघतोय. हजारो लाखो भाविक गणपती बाप्पाच्या दर्शनाला दररोज येतात आणि पण प्रत्येकावर त्याची नजर असते असं म्हणलेच हरकत नाही. आणि प्रत्येक गाडी असे थोडं थांबून मग पुढे जाते. हो, हो, हो. मॅनेज करणे किती अवघड जाते गोष्ट, म्हणजे नक्कीच, मानावं लागेल नक्कीच, ट्रस्टला. नक्कीच. आणि पण आपण असं म्हणतो की मग मंदिराची स्थापना कधी झाली, म्हणजे जे आपलं आपण जे दगडूशेठ आता बघतोय? गणपती बाप्पाच्या मंदिराची स्थापना ही 68 जशी मूर्ती झाली, तसं ह्या गणपती बाप्पाची प्रचिती लोकांना येत गेली, त्याची प्रसिद्धी वाढत गेली. करेक्ट. आणि त्याच्यानंतर या गणपती बाप्पाचं कायमस्वरूपी मंदिर करावं अशी भाविकांकडनं एक मागणी यायला लागली. ओके. आणि तेव्हा 1977 आमच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टची स्थापना झाली. बर बर. आधी मग त्या ट्रस्टचे अध्यक्ष तातेसाहेब गोडसे झाले, उपाध्यक्ष मामासाहेब रासने झाले, कोषाध्यक्ष आप्पासाहेब सूर्यवंशी झाले, सरचिटणीस आमचे आप्पासाहेब रासने झाले, आणि असं 14 जणांचं ते विश्वस्त मंडळ तयार झालं. आणि त्याच्यानंतर त्या विश्वस्त मंडळाने 1984 असा निर्णय घेतला की आता आपण भाविकांच्या मागणीला अनुसरून आपण कायमस्वरूपी एका मंदिराची उभारणी केली पाहिजे. आणि तेव्हा आमच्या तिथं आता आपलं जे मंदिर आहे तिथं अत्यंत छोट्या प्रमाणात, म्हणजे अगदी हे आपण मंदिर बघतोय त्याच्यापेक्षाही लहान गणपती बाप्पाचं मंदिर. अच्छा, म्हणजे आता जे स्ट्रक्चर ते 1984 नाही झालं ना, हळूहळू वाढत ते नंतर त्याचा विस्तार झाला. पण हे जे मंदिर आहे हे 2 एप्रिल 1984 गुढीपाडव्याच्या दिवशी, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शृंगेरी पीठाचे शंकराचार्य भारती तीर्थ महाराज त्या गणपती बाप्पाच्या मंदिराच्या त्यावेळेला स्थापनेच्या वेळी आलेले होते. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. अत्यंत दिमागदार सोहळा त्यावेळेला झाला, खूप मोठ्या प्रमाणात त्यावेळेला गणपती बाप्पाची मिरवणूक. आणि त्याच्या आधी ह्या तिन्ही मूर्त्या 11 मारुती मंदिरातच ठेवलेल्या असायच्या. फक्त चतुर्थीला लोक दर्शनाला यायची. 11 मारुती वासनं गणपती बाप्पाचं आगमन त्या जागेमध्ये झाले जिथे अग्निशामक दल होतो, बुधवार पेठ केंद्र त्याचं होतं. त्याच्या शेजारीच एक छोटं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, त्याच्या शेजारीच महादेवाचं मंदिर होतं. आणि अशा परिसरानं त्या सगळ्या त्या अशा पद्धतीने त्या परिसराला सगळे एक शोभा येऊन गेली गणपती बाप्पाच्या आगमनानं. आणि नंतर जशी गर्दी वाढत गेली तसं त्या परिसराचं तो विस्तार होत गेला. आज आपण बघतो की खूप मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पाचं मंदिर झालं. हे जे आता 2003च्या दसऱ्याला त्याचं भूमिपूजन झालं, विस्तार झाला होता. आणि त्यानंतर हळूहळू सगळं वाढत गेलं.
अच्छा. आता अशी परिस्थिती की माणूस पुण्यात आलं की दगडूशेठला आल्याशिवाय जात नाही. ऑब्विस म्हणजे ते पुण्याची दगडूशेठ आणि ओळख पुणे आणि दगडूशेठ असं समीकरण झालं. पुण्याची पुण्याची ओळख त्याशिवाय पूर्ण दगडूशेठ होऊ हलवाई शकत नाही. गणपती झालेला आहे. अशी खरंय, परिस्थिती आहे. आणि एकदम हे सगळी गणपती बाप्पाची कृपा आणि सगळ्या भाविकांनी सर्वात जास्त दिलेला आमच्या सगळ्या कार्याला प्रतिसाद असा आम्ही म्हणतो. नाही खरंय. त्यामध्ये आता मोठं मंदिर झाल्यामुळे कसं होतं की अनेक त्याच्यामध्ये आम्ही उत्सव सुद्धा सुरू केले. मग आंबा महोत्सव असेल, मोगरा महोत्सव असेल किंवा द्राक्ष महोत्सव असेल किंवा काही कुठला फुलांचा उत्सव असेल, असे अनेक उत्सव गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये सुद्धा आम्हाला साजरे करता येतात. दगडूशेठांचा गणपती गणेश उत्सवादरम्यान जाणला जातो ते की थीम टाईप डेकोरेशन करतात दरवेळेस. म्हणजे एक क्लास डेकोरेशन असतं. आपण बघतो की पुणे मुंबईमध्ये पण एवढं नसेल, एवढं आपण त्याला एकदम दिवस खर्च करतो, सगळं हे करतो. हे थीमची आयडिया कोणाची असते? ह्या वर्षी काय थीम तुम्ही नवीन घेऊन येणार आहे? त्याची संकल्पना ही जवळजवळ 50-60 वर्षाची आमच्या दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची परंपरा आहे. ओके. म्हणजे त्याच्या मागची कल्पना तात्यासाहेबांची अशी होती की ह्या आपल्या देशामध्ये अनेक मंदिरे आहेत, वेगवेगळे राजवाडे आहेत, राजप्रासाद आहेत. पण तेव्हा अशी परिस्थिती होती. आत्ताचं जग बदललं. आपण आत्ता मोबाईलच्या एका क्लिकवर सगळं आपण पाहू शकतो. करेक्ट करेक्ट. म्हणजे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक किंवा युट्यूब या अनेक माध्यमातून आपण त्या सगळ्या गोष्टी, त्याचे व्हिडिओ, फोटोज बघू शकतो. किंवा आपण आता सहज फ्लाईटचं बुकिंग होऊ शकतं, Correct. कुठेही जाऊ शकतो. तेव्हा तशी परिस्थिती नव्हती. हो. मग त्यावेळेला आता समजा जयपूरचा हवा महल आहे, तर त्यावेळेला अशी कल्पना आली तर तो आपण त्याची प्रतिकृती इथं साकारली तर इथल्या सुद्धा लोकांना, म्हणजे सामान्य लोकांना इथं बघता येईल, ज्यांना ही जाता त्याच्या येत मागची नाहीये. फक्त एक साधी कल्पना होती. आणि त्याच कल्पनेला लोकांनी खूप प्रतिसाद दिला. मग जयपूरचा हवा महल असेल, मीनाक्षी अंबा मदुराईचं मंदिर असेल, तिरुपती बालाजीचं मंदिर असेल, चामुंडेश्वरी मातेचं मंदिर असेल, अशी अनेक मंदिरं दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये त्यावेळेला साकारण्यात आली. मग तेव्हा आमचे आनंदराव दळवी होते, सगळे कला दिग्दर्शक. त्याच्यानंतर एम.एल. कुलकर्णी होते, शिल्पकार विवेकजी खटावकर होते, आत्ताचे अमन विधाते होते. आता नितेश कुमार म्हणून आम्ही यावर्षी मुंबईतल्या एका माणसाला संधी दिलेली आहे. ते आता वृंदावनचं जे प्रेम मंदिर आहे त्याची भव्य प्रतिकृती या वर्षीच्या गणेशोत्सवात आम्ही साकारतोय. वाट बघतोय म्हणजे कसं असेल ते बघायचं. तोच दृष्टिकोन, तोच उद्देश. फक्त आपण म्हणतो टेक्नॉलॉजी आली किंवा थोडंसं अद्ययावत झालं, सगळ्या गोष्टी आल्या, पण विचार किंवा दृष्टिकोन तोच. त्याच दृष्टिकोनातनं दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या परंपरेला अनुसरून तो देखावा उभा राहील आणि गणेश भक्तांना एक आनंदाची पर्वणी ठरेल असा विश्वास आहे. नाही खरंय, कारण नॉट ओनली महाराष्ट्र पण इंडियामध्ये असं डेकोरेशन लोक बघायला येतात. म्हणजे मी खूप मोठी एवढी गर्दी असते, मी स्वतः येतो तर चांगला एवढी लाईन लागते ना खूप मोठी. अगदी बरोबर. आणि यावेळेस वृंदावन थीम येते तर बघण्यासारखं असेल म्हणजे. नक्कीच नक्कीच नक्कीच. येस. सो आपलं मग मंदिराचं म्हणजे आरती या काही धार्मिक अनुष्ठान होतात या म्हणजे वार्षिक काही उत्सव असतात की साजरे केले जातात, काही आहे का म्हणजे स्पेशल की भक्तांना ते माहिती पाहिजे की इथं आल्यानंतर हे गोष्टी केल्या पाहिजे? या दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे खऱ्या अर्थानं पुण्याचं सांस्कृतिक केंद्र म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. मी अतिशयोक्ती म्हणून बोलत नाही. कारण की दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या मंदिरात अगदी आपण म्हणतो की 365 दिवस कुठला ना कुठला धार्मिक कार्यक्रम होत असतो. गणपती बाप्पाचं मंदिर पहाटे 5 वाजता उघडलं जातं. तेव्हा ब्रह्मणस्पती सुक्ताने गणपती बाप्पाच्या त्या चांदीच्या मूर्तीला अभिषेक केला जातो. गणपती बाप्पाचं मंदिर हे अत्यंत वेगळ्या शैलीत बांधलेले आहे. तुम्ही जर बघितलं तर काणपत्य शैली ज्याला आम्ही म्हणतो. गणपती बाप्पाच्या मंदिरात गणपती बाप्पाबरोबर गणेश परिवाराची देखील आम्ही स्थापना केलेली आहे. तत्कालीन अध्यक्ष अशोकराव गोडसे यांच्या हस्ते त्या गणपती बाप्पाच्या म्हणजे आपण ज्यांना पत्नी म्हणतो किंवा शक्ती म्हणतो, सिद्धी बुद्धी मातेची लक्षला भगवानांनी नग्न भैरवांची स्थापना नग्न भैरव 2020 साली आम्ही 25 जानेवारी 2020 साली त्यावेळेला करण्यात आली. तसं काय रिलेशन होतं नग्न भैरव? हे सगळी जो गणेश परिवार आहे त्या गणेश परिवाराचा ची माहिती किंवा गणेश परिवाराचा एक सगळी माहिती गणेश भक्तांना कळावी. सिद्धी बुद्धी माता कोण आहेत, लक्षलाभ कोण आहेत. नग्न भैरव म्हणजे गणपतीचे भैरव आहेत. जसं देवीचे भैरव असतात तसे गणपतीचे भैरव ही मोरगावला आहे. तिचं मूळ स्थान मोरगावला आहे आणि गणपतीचं हे स्थान हे मोरगावचं असल्यामुळे त्याच परंपरेला अनुसरून गणेश भक्तांना तिथे सुद्धा आल्यावर दर्शन व्हावं म्हणून त्या नग्न भैरवाची स्थापना तिथे झालेली आहे. आणि त्याच्यामुळे ते सगळे उत्सव म्हणजे सिद्धी बुद्धी मातेचा जन्मोत्सव असेल, लक्षलाभांचा जन्मोत्सव असेल, नग्न भैरवांची जयंती असेल किंवा गणेश जयंती असेल किंवा गणेशोत्सव तर 10 दिवस हा साजरा केलाच जातो. पण मंदिरात
मोगरा महोत्सव होतो, आंबा महोत्सव होतो, द्राक्ष महोत्सव होतो, किंवा अन्नकोट वार्षिक असतो, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दीपोत्सव असतो. असे अनेक उत्सव, स्वरोत्सव असतो, स्वराभिषेक असतो गणपती बाप्पाला चतुर्थीच्या दिवशी पहाटे. ओके. असे दर विनायकी संकष्टीला भाविकांची रीग अत्यंत त्या गणपती बाप्पाच्या चरणी दर्शन घ्यायला लागलेली असते. असे अनेक उत्सव गणपती बाप्पाच्या मंदिरात, दिवाळी असेल, दसरा असेल, सगळे सण उत्सव गणपती बाप्पाच्या मंदिरात पारंपरिक पद्धतीने आपलं साजरे एक तर केले. मंदिर खूप म्हणजे सेंटर ऑफ द हार्ट ऑफ द सिटी आहे. तर मॅनेजमेंट कसं एवढं सांभाळते? गर्दी म्हणा, एवढ्या गाड्या, तिथं पार्किंग नाही, एवढी लाईन असते मोठी. मी त्याचं श्रेय सगळ्या येणाऱ्या गणेश भक्तांनाच देईल, कारण की ते सगळं ऍडजस्ट करून घेतात किंवा ते सहकार्य करतात. ठीक आहे, रेग्युलर डेज, पण उत्सवाच्या वेळेस भयंकर, म्हणजे मी बघतो लाईन एवढी मोठी असते. कसं मॅनेज करता? म्हणजे स्वयंशिस्त ही तुम्हालाही मांडलं पाहिजे ट्रस्ट. पुणेकर असतील किंवा गणेश भक्त असतील, महाराष्ट्रातनं देशातनं येणारे गणेश भक्त असतील, पुणे शहर पोलीस असतील, दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट, सुवर्णयुग तरुण मंडळ आणि अनेक सगळे कार्यकर्ते, स्वयंसेवक यांच्या मदतीनंच हा गणपती बाप्पाचा उत्सव निर्विघ्नपणे पार पाडला जातो. आणि त्यांना सद्बुद्धी तो विघ्नहर्ता असल्यामुळे गणपती बाप्पाच देतो असं मला वाटतं. नाही, तेवढंच आहे. मी थोडं मागं जातो. ज्यावेळेस कोविड आला होता, असं काही दिवस झाला की चला इथं आरती नाही झाली, कारण लोकांना बाहेर निघायला परमिशन नव्हती या काहीच नव्हतं? नाही, तशी त्यावेळेस कुठल्याही पण तुम्ही प्रकारची सगळं- अडचण गणपती बाप्पाच्या कृपेने आली नाही. मला चांगलं आठवतंय की आम्ही त्या परिस्थितीनं 2 वर्षात गेलो. मंदिरं बंद होती, गणेशोत्सव झाला नव्हता, किंवा कुठले सण उत्सव सोहळे काहीच झाले नव्हते. काही झालं पण त्या काळात सुद्धा गणपती बाप्पाची जी पूजा अर्चा होती, ती कधीच म्हणजे मंदिरामध्ये आपल्या 5 वेळेला आरती होते. करेक्ट. सकाळी 7 वाजता, दुपारी 1:30 वाजता, दुपारी 3 वाजता, संध्याकाळी असते ती जवळजवळ 1.5 तासाची महाआरती असते, आणि रात्री शेज आरती होते. ह्या 5ही आरत्या गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादानं न चुकता झाल्या, न थांबता झाल्या. ही खूप मोठी गोष्ट आहे. नाही, तुम्हाला खरंच मानावं लागेल, म्हणजे एवढं ही कोविड असून गणपती पण बाप्पाची कृपा आहे. कृपा आहे, गणपती खरंच म्हणताय. बाप्पाची कृपा आहे. कारण काही म्हणता नाही, चल बंद आहे सगळे, तर बंद ठेवूया, काही गरज नाही करायची. आणि मंदिर भाविकांना प्रवेश त्यावेळेला बंद होता. नाही, पण स्टील म्हणजे त्याची जी विधी आहे नाही, ते कुठेही चुकले नाही. ते यथासांग जसे रोजच्या रोज होतात तशा दैनंदिन पद्धतीने झालं. खूप छान. पण तसं बघायला गेलं तर लाखो भाविक म्हणजे जगभरातनं या भारतातनं येतात, तर मंदिराला भरपूर देणग्या मिळतात. तर त्याचा कसा उपयोग केला जातो? या ट्रस्ट तर्फे मी भरपूर ऐकलं की सामाजिक उपक्रम खूप चालवले जातात. त्याच्याबद्दल थोडी माहिती दिली तर चांगलं होईल. मुळात आमचे ट्रस्टचे संस्थापक तातेसाहेब गोडसे करेक्ट. हे त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये असेल किंवा चर्चा सुद्धा करत असताना हे नेहमी सांगायचे की दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने मानव सेवेच्या महामंदिराकडे वाटचाल चालू केलेली आहे. हे वाक्य तातेसाहेबांचं होतं, आणि हे आमच्या ट्रस्टचं ब्रीद वाक्य आहे. करेक्ट. आणि ईश्वर सेवा म्हणजेच मानव सेवा, मानव सेवा म्हणजेच ईश्वर सेवा, असं मानणारे आम्ही गणपती बाप्पाचे कार्यकर्ते आहोत, असं तातेसाहेब नेहमी सांगायचे. आणि त्याच मानव सेवेच्या महामंदिराकडे वाटचालीला अनुसरून आज म्हणजे आपण मागे सुद्धा पाहतोय की ही वृद्धाश्रमाची मोठी इमारत आपल्या मागे आपण तिथे बसलेलो आहोत, ती सुद्धा त्या मानव सेवेच्या कार्यातूनच उभी राहिली. जसं मी तुम्हाला मागाशी सांगितलं की 1984 साली गणपती बाप्पाचं मंदिर झालं आणि भाविकांचा ओघ वाढला. आणि आता भाविक गणपती बाप्पाचं मंदिर आलं तर ते पुजारी आले, सगळी व्यवस्था आली, दैनंदिन अभिषेक सगळं आलंच, पूजा आरती सगळं आपण बघतोच, मंदिराप्रमाणे त्याची व्यवस्था आली. करेक्ट. मग त्याच्या पुढे दानपेटी आली. लोक त्याच्यामध्ये दक्षिणा दान अर्पण करू लागले अत्यंत श्रद्धेने. म्हणजे ताते सांगायचे की असंख्य भाविक भक्तांच्या श्रद्धेय दान देणगीतून ह्या दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची निर्मिती झाली. करेक्ट. मग आता हा गणपती बाप्पाच्या पुढे आलेला पैसा नेमका करायचा काय? तर याचा विनियोग हा परत त्यांनाच, म्हणजे जे गरजू आहेत, उपेक्षित आहेत, गरजवंत आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, त्यांच्याकरताच ह्या पैशाचा उपयोग झाला पाहिजे, असं त्यावेळेला दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने ठाम भूमिका घेतली. आणि त्याच भूमिकेतनं 1985 साली आपण जिथे आत्ता बसलेले आहोत त्याच वास्तूमध्ये बालसंगोपन केंद्राची निर्मिती झाली. बालसंगोपन केंद्र म्हणजे नेमकं काय आहे? म्हणजे कोणाचं आपण तुम्ही संगोपन करणार? तर त्याच्यामध्ये ज्या देवदासी महिला आहेत, ज्या बुधवार पेठेत व्यवसाय करतात, त्या देवदासी महिलांची मुलं, आता ती मुलं पुढे जाऊन काय होणार? कोणतरी गुंड होणार, काय होणार? त्यांना भविष्य काय हो? शेवटी अपत्य होणं हा निसर्ग नियम आहे असं ताते सांगायचे. पण त्याच अनुषंगानं जी मुलं होणार ती काय होणार?
तर त्यांचं पालकत्व, त्यांचं पूर्ण पालकत्व त्यावेळेला दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने स्वीकारलं अरे बाप. आणि इथे ही 1 एकर जागा घेऊन बालसंगोपन केंद्राची निर्मिती झाली निर्मिती केली. आणि इथं 60 मुली आणि 40 मुलं अशी त्यावेळेला दत्तक घेण्यात आली बाप. आणि त्यांचं पूर्ण संगोपन चुकीचा मार्गाला तेव्हापासून जाण्यापेक्षा ही खूप मोठी म्हणजे त्यांना समस्या घडवण्याचं म्हणतात. काम दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या ट्रस्टच्या माध्यमातून झालं असं मला म्हणता येईल. बाप्पांची मर्जी हो, सेवा हो, तसं हो. म्हणायला कारण लागेल. की खऱ्या अर्थानं तिथनं आमची ट्रस्टची मानव सेवेची सुरुवात झाली करेक्ट करेक्ट. आणि त्याच्यानंतर हळूहळू ह्या विद्यार्थ्यांची संख्या वाढत गेली. हा विचार करणं पण खूप मोठी गोष्ट आहे की त्या मुलांना वेळ करणं कारण की ताते तेव्हा असं सांगायचे की आपण ज्या भागामध्ये काम करतो किंवा जिथे काम करतो, जिथे आपण गणपती बाप्पाचा उत्सव साजरा करतो, त्या भागातल्या लोकांना तरी आपण काहीतरी देणं लागतं, या समाजाला आपण देणं लागतं. करेक्ट. आणि त्याच विचारातनं ह्या प्रकल्पाची, या बालसंगोपन केंद्राची हे निर्मिती कधी झाली. झालं आपण हे स्थापन? 1985 साली या 85 साली. ओके. जसं सुरुवात 1 वर्षानंतरच लगेच. हो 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 हो. मग त्याच्यानंतर हळूहळू याची व्याप्ती वाढत गेली. 2003 साली या पिताश्री वृद्धाश्रमाची निर्मिती झाली आणि त्याच्या मागची सुद्धा भूमिका ट्रस्टची तशीच होती की ज्यांनी आई वडिलांना टाकले, आई वडिलांनी त्यांना सांभाळलं आयुष्यभर, पण त्यांना आता त्यांनी अशा परिस्थितीत टाकलं वृद्धाच्या काळात, वृद्धापकाळात टाकलं. मग त्यांना जपण्याचं किंवा सांभाळण्याचं काम दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट केलं आणि त्यावेळेला या मुख्यमंत्र्यांचे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन सुशील कुमारजी शिंदे होते, त्यांच्या हस्ते या सगळ्या पूर्ण इमारतीचं उद्घाटन झालं अरे वा. आणि लोकार्पण झालं आणि तेव्हापासून हे पिताश्री वृद्धाश्रम सुद्धा त्यावेळेला सुरू झाला. असे अनेक उपक्रम दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून होतात. दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचं आरोग्य केंद्र आहे जिथे सगळा मोफत उपचार होतो. अरे वा. अनेक हजारो लोकांची ऑपरेशन्स दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून झाले. ते मग कोणत्या हॉस्पिटलच्या अंडर करतो या कुठं? पुण्यातल्या 150 हॉस्पिटल बरोबर ट्रस्टचा बापरे. टायप आहे आणि ते सगळे हॉस्पिटल सुद्धा अत्यंत आम्हाला चांगलं सहकार्य करून गरीब रुग्णांना सेवा देण्यात आम्हाला चांगली मदत करतात. बरं, बरं, बरं. आमचं जय गणेश रुग्ण सेवा अभियान जे आहे त्या माध्यमातून 2013 साली ससून हॉस्पिटल जे आहे, म्हणजे अच्छा, तेव्हा आपलं काही आनंददान अन्नदान रोजचं असतं. आज जवळजवळ 3000 बेड पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांना ट्रस्टच्या वतीनं बापरे. अत्यंत चांगलं जेवण तिथं आम्ही देत असतो. बरं, बरं. जेवण आम्ही बनवत नाही, जेवण ससून हॉस्पिटलचं ससून प्रशासनच हॉस्पिटल. बनवतं, पण त्यांना कोरडा शिदा आणि ते देण्याची व्यवस्था दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट करतो. तिथं जवळजवळ 5,500-6 हजाराचं किचन आहे. आणि त्याचं असं झालं होतं की आमचे काही कार्यकर्ते तिथं ससून हॉस्पिटलमध्ये फळं वाटप करायचे. तेव्हाचे हॉस्पिटलचे डीन होते डॉक्टर अजयजी चंदनवाले. त्यांनी ते बघितलं. त्यांनी बघितल्यानंतर त्यांनी विचारलं, अरे बाळांनो तुम्ही कुठनं आला? ते म्हणले आम्ही असं दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टकडनं आलोय. मग ते म्हणले तुमचे जे कोणी प्रमुख असतील त्यांना मला भेटायचंय, मला एक चपातीचं मशीन हवंय असं अजयजींनी सांगितलं. मग त्यावेळेला त्या कार्यकर्त्यांनी येऊन, त्यावेळेला माझे वडील अध्यक्ष होते ट्रस्टचे अशोकरावजी गोडसे, त्यांना येऊन सांगितलं. मग त्यांची अशोकराव गोडसे असतील, आमचे सुनील भाऊ रासने असतील जे आता विद्यमान अध्यक्ष आहेत ट्रस्टचे, महेश भाऊ सूर्यवंशी असतील, माणिकदादा चव्हाण असतील किंवा हेमंत भाऊ रासने असतील, आमच्या सगळ्या या लोकांना भेटले आणि त्यांनी एक प्रस्ताव ठेवला. मग यांनी असा प्रस्ताव ठेवला की आम्ही नुसतं चपातीचं मशीन न देता आम्ही सगळ्या या किचनची नव्याने निर्मिती करतो. ओके. अशातनं ते जय गणेश रुग्ण सेवा अभियान सुरू झालं आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद त्या ससून रुग्णालयाला लाभला. खूप छान. पूर्ण किचन अत्यंत अद्ययावत केलं. तिथं भाजी कापायचं स्वयंचलित मशीन असेल, डिश वॉशर असेल, भात शिजवण्याचं मशीन, अत्यंत चांगल्या क्वालिटीचं तिथं आम्ही सगळं ते त्या ससून हॉस्पिटलला अर्पण केलं लोकांच्या आणि गरिबांच्या सेवेसाठी. आणखी ससून हॉस्पिटलची अशी परिस्थिती की पश्चिम महाराष्ट्रातला आणि मराठवाड्यातला अत्यंत गरीब रुग्ण त्या भागात त्या उपचारासाठी तिथे येत असतो. त्याच्याकडे केस पेपरचे 10 रुपये सुद्धा नसतात अशी परिस्थिती आहे. मग अशा वेळेस तो जेवणार काय? हा, माझा तेच प्रश्न होता की जे रुग्ण येतात त्यांच्याबरोबर ते नातेवाईक पण असतात, मग हो, हे आपण कोणाला फीड करतो? म्हणजे जे आपण रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना आणि त्या नातेवाईकांना राहण्यासाठीची शेड सुद्धा आम्ही निवारा शेड तिथे केलेली आहे. म्हणजे ते रात्री कुठेही त्यांनी जाऊ नये, त्या भागात कुठेही जवळच्या राहिलं तर कधी पण काही लागलं ते तशा पद्धतीने मग तिथं बसतात, तिथंच ते खातात आणि तिथं अच्छा त्या निवारात राहतात सुद्धा. अशा पद्धतीचं ते रुग्णसेवा अभियान सुरू झालं. आमचं जय गणेश निसर्ग संवर्धन अभियान आहे. जी आपण पंढरपूरची जी वारी आहे आपली, ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांच्या पासून जी परंपरा निर्माण झालेली आहे, त्या वारीमध्ये आपण बघतो की तुकाराम महाराजांनी सांगितले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळवती. पण आता वृक्ष राहिलेत का? वारीच्या मार्गावरच आपल्याला
हायवे झाला, सगळं झालं, मोठं महामार्ग होणं गरजेचं होतं, पालखी महामार्ग. पण तो आता ते तेवढी झाडं राहिली नाही. पण त्याच अनुषंगानं दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट, देऊ संस्थान, आळंदी देवस्थान आणि पंढरपूर मंदिर समिती ह्या चारी देवस्थानांनी मिळून असा एक निर्णय 2015ला घेतला की आपण पूर्ण हरितवारी अशी ही साजरी करू. म्हणजे वारकरी ज्या वेळेला त्या रस्त्यावरनं चालेल, मग तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा असेल किंवा ज्ञानेश्वर महाराजांचा असेल, तो असं गर्द झाडातनं तो गेला पाहिजे, असा एक अनुभव त्याला पूर्वीच्या काळाचा आला पाहिजे. जे जुने वारकरी सांगायचे की आधी पालखीचा विसावा सुद्धा झाडांच्या खाली असायचा. पालखीच्या दगडूशेठ संस्थांचा काही सहभाग असतो का? पालखीच्या वेळेस जवळजवळ वाल्यामध्ये आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून जवळजवळ 25,000 ते 30,000 वारकऱ्यांना भोजन असतं. अरे वा. त्यावेळेला जवळजवळ त्याला आता 40 वर्ष झाली. 40 वर्षी आहे तो उपक्रम. दरवर्षी असतो. आमच्या ट्रस्टचे उपाध्यक्ष माणिकदादा चव्हाण त्यांच्या नेतृत्वाखाली तो कार्यक्रम होतो. ते अनेक वर्ष तिथं अन्नदान करायचे. त्यांच्याच कल्पनेतनं हा उपक्रम सुरू झाला त्यावेळेला. आणि आज हे जवळजवळ 40वे वर्ष असेल. मागच्या वर्षी जवळजवळ 25-26,000 वारकरी त्याच्यामध्ये जेवले. आमच्या 4 अँब्युलन्स असतात. जवळजवळ 1990 सालापासून या अँब्युलन्स सेवा देतात. प्रत्येक वारकऱ्याला मोफत आम्ही उपचार देतो. चांगले तज्ञ डॉक्टर त्याच्यामध्ये असतात. म्हणजे वारकऱ्यांची एक सेवा म्हणून दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट त्या वारीमध्ये अत्यंत अग्रगण्य स्थानी सहभाग घेत. अनेक उपक्रम सामाजिक, मी जसं तुम्हाला म्हणते, आमचं आरोग्य केंद्र आहे. शैक्षणिक आणि आरोग्य या दोन्ही सेक्टरमध्ये दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट फार मोठ्या प्रमाणात काम करते. त्याचा गणपती बाप्पाच्या चरणी आलेल्या पैशाचा विनियोग हा समाजासाठी व्हावा, हाच दृष्टिकोन डोक्यात ठेवून, जशी आमच्या आधीची पिढी होती, तात्या, मामा, आप्पा असतील, त्याच्यानंतरची पिढी अशोक भाऊ, सुनील भाऊ, महेश भाऊ, माणिकदादा असतील, मग नंतर आमची जी हेमंत भाऊ असतील, किंवा आता आमची जी पिढी आहे, मी आहे, आमच्या अमोलराव केदारी आहेत सगळे, किंवा प्रकाश चव्हाण आहेत, हे सगळे कार्यकर्ते, आम्ही ह्या सगळ्या त्याच विचारातनं ही सगळं हा वारसा गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने पुढे नेतोय. खूप छान. म्हणजे एवढे उपक्रम होता हे खूप लोकांना माहितीच नाही. म्हणजे या माहिती असतील पण आम्ही आता समजा न्यू आहे, जे नवीन लोक त्यांना नाही माहिती, पण खूप छान. म्हणजे तुमच्या माध्यमातून हे समाजापर्यंत पोहोचतंय, हे फार पुण्याचं काम आहे. म्हणजे तर 2008 पासून मी पुण्यात आहे. तर दरवर्षी मी विसर्जन मिरवणूक बघतो. तर 5 मानाचे गणपती पहिले निघतात आणि मग दगडूशेठ हलवाईंचं विसर्जनचं होतं. तर 5 मानाच्या गणपतींमध्ये दगडूशेठ यांचं नाव का नाही? काही त्याच्या मग काही इतिहास आहे का काय? म्हणजे त्याचा इतिहास म्हणजे मी जसा ऐकलाय तसं मी ऐकवत आहे की ज्या वेळेला लोकमान्य टिळकांचं निधन झालं त्यावेळेला मिरवणुकीच्या क्रमावरनं फार मोठा वाद झाला. आणि कधी कधी होत असतो. मग त्यावेळेला तिथे म्हणजे मंडईच्या परिसरामध्ये, जिथनं मंडईतनं मिरवणूक सुरू होते, तिथं ब्रह्मगिरी महाराज होते, जे पुण्यातले खूप एक मोठी व्यक्ती, अधिकारी व्यक्ती. मग ब्रह्मगिरी महाराजांनी तो वाद मिटवण्याचा प्रयत्न करून त्यांनी हे मान ठरवले, अशी जुनी लोक सांगतात. ओके. की मग त्यांनी असं ठरवलं की कसबा गणपती म्हणजे हे पुण्यनगरीचं जे ग्रामदैवत आहे, आणि राजमाता जिजाऊ साहेबांनी त्याची स्थापना करून हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, असं त्याचा इतिहास आहे. पुण्यनगरीचं ग्रामदैवत तो पहिला मिरवणुकीमध्ये सहभागी होईल. दुसरा जो तांबडी जोगेश्वरी आहे, म्हणजे पुण्याची ग्रामदैवत, ते सहभागी होतील. तिसरा गुरुजी तालमीचा, म्हणजे ही जुनी तालीम, आणि अनेक वर्ष ते गणेशोत्सव, जवळजवळ त्यांची 130-35 वर्षची परंपरा असलेली गुरुजी तालमीचा गणपती. चौथा मार्केट म्हणजे तुळशीबाग, करेक्ट, तुळशीबागेचा गणपती. आणि 5वा टिळकांचा म्हणजे केसरीवाड्याचा. असे 5 मान हे ब्रह्मगिरी महाराजांनी दिले, आणि त्यांनी 5च दिले. ओके. दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा मानाचा जरी नसला तरी लोकांच्या मनात वसलेला गणपती आहे. कसबा गणपती बाप्पा असेल, तुळशीबागेचा असेल, किंवा आपला केसरीवाड्याचा असेल, आणि दगडूशेठ असेल, किंवा आमच्या मंडईचा शारदा गणपती बाप्पा असेल, भाऊ रंगारे असेल, ही सगळी मोठी जुनी मंडळं किंवा मोठी प्रस्था असणारी ही मंडळ गणपती आहेत, आणि ते लोकांच्या मनात आहेत. त्यामुळे त्यांनी त्यावेळेला 5च मान ठरवले, आणि या मानाच्या 5 गणपती नंतर मग सगळी मुख्य मिरवणूक सुरू झाली. मग भाऊ रंगारींचा गणपती, मंडईचा गणपती, दगडूशेठचा गणपती, किंवा अजून जे काही त्यावेळेसची मंडळं होती तशामध्ये मंडळांना त्यांनी त्यावेळेला मार्गस्थ केलं. ओके. आणि जसं इथं खूप सारे लाखो भाविक येतात,
तुम्हाला असं कधी एका कोणत्या भक्ताची अनुभूती ऐकायला मिळाली, आज तुम्हाला स्वतःला कधी असं काही जाणवलंय का, की असं अनुभूती आली का कधी? मला आवर्जून सांगायचं म्हणजे कुठला चमत्कार वगैरे नाही, पण एक भाविक कुठल्या तरी बाहेरच्या देशातनं ते गणपतीचं दर्शन घेण्याकरता आलेले होते. त्यांचं Okay. नाव डॉक्टर डॉक्टर माइंड. ओके. ते बाहेरच्या देशातलेच होते, पण त्यांनी असं त्यांचा अनुभव सांगितलं की त्यांनी अनेक वेळेला झोपलेले असताना स्वप्नामध्ये या गणपती बाप्पाचं दर्शन त्यांना झालं. अरे बाबा. आणि त्यांनी ते इंडियन नव्हते? इंडियन नव्हते ते, पण त्यांनी त्या गणपतीचं मग पेंटिंग, ते चित्र रेखाटलं ओके. कुठल्या तरी आर्टिस्टला बोलून. हम्म. आणि मग त्यांनी असं सगळीकडं विचारलं की ही मूर्ती कुठं आहे. ते आध्यात्मिकच होते. अरे बाबा. ते हा, आध्यात्मिकच त्यांनी होते. कधी पाहिलं नव्हतं मूर्ती? त्यांनी कधी गणपती बाप्पाला पाहिलं नव्हतं. म्हणजे मग ते असे त्यांना- विचारत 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 त्यांना असं कळलं की पुण्यामध्ये या मूर्तीचं मंदिर आहे. आहे. त्यांना दगडूशेठ हे नाव माहिती नव्हतं, काही माहिती नव्हतं. अच्छा. त्यांची ती मूर्ती ही मी स्वतः अनुभवलेली किंवा बघितलेली एक कथा. आपल्याला कुठल्या चमत्काराचं समर्थन करायचं नाही. ऑब्विस आहे, चमत्काराचा समर्थनाचा प्रश्न पण नाहीये. त्या माणसाला आलेला अनुभव, जसं तुम्ही विचारलं की त्या माणसाला आलेला आणि असंही अनुभव, नव्हतं की इंडियन माणूस होता तो, आउट ऑफ इंडियन. कारण की चमत्काराला आम्ही मानत नाही. ज्या वेळेला 1995 साली ही घडलेली घटना सांगतो की गणपती दूध पितो ही अफवा उठली होती खूप मोठ्या प्रमाणात भारतात, देशात किंवा महाराष्ट्रात. हो हो. आणि गणपतीच्या मंदिराबाहेर रांगाच्या लांगा भाविकांच्या लागल्या होत्या, दुधाची भांडी घेऊन, दूध घेऊन, दुधाच्या पिशवी घेऊन. त्यावेळेला दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टने कडाडून त्या गोष्टीला विरोध केला आणि गणपतीचं मंदिर बंद केलं होतं की अच्छा. आमचा गणपती दूध पित नाही, तर कोणीही दूध घेऊन येऊ नये असं लिहिणारं पुण्यातलं, महाराष्ट्रातलं एकमेव गणपतीचं मंदिर, देवस्थान म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट. बर बर बर. हे अभिमानाने मी सांगू शकतो. म्हणजे कुठल्या चमत्काराला आम्ही मानत नाही, पण परिस्थिती अशी की त्या माणसानी जो त्याचा अनुभव सांगितला, तोच अनुभव मी फक्त तुम्हाला सांगतोय. मग ते आले, त्यांनी बघितल्यानंतर त्यांच्या डोळ्यातनं अक्षरशः घळाघळा पाणी येत होतं गणपती बाप्पाला बघून, की हीच मूर्ती मी अनेक वेळा माझ्या स्वप्नात बघितली आणि आज मी त्या बाप्पासमोर उभं आहे. म्हणजे मलाच आश्चर्य वाटते. म्हणजे मला ऐकताना अंगावर काटा येतो. हो, अगदी अगदी खरंय. मग त्यांनी गणपती बाप्पाच्या इथे त्यांचा अभिषेक वगैरे केला आणि एक मोठं मंदिर त्यांनी गणपतीचं त्यांच्या देशात बांधलेलं आहे. ही महत्वाची खूप गोष्ट आहे. भारी. ही महत्वाची गोष्ट आहे. जबरदस्त. आज दगडूशेठ हलवाई स्वतः असते आणि त्यास जर आपलं सध्याचं मंदिर त्यांनी बघितलं असतं तर त्यांना काय जाणवलं असतं, म्हणजे काय म्हणजे म्हटले असते ते? तर मला असं वाटतं की त्यांनी खूप भरभरून आशीर्वाद सगळ्या कार्यकर्त्यांना आम्हाला दिले असते. कारण त्यांनी जी सुरुवात केली एका छोट्या गणपतीपासून ती आज एवढ्या भव्य ह्याला. मला असं वाटतं की जे सद्गुरू माधवनाथ महाराजांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही गणपतीची स्थापना करा, त्यांना लेकरं म्हणून माना. हे गणपती, ही दोन्ही दैवत तुमचं जगात नाव करतील, असं माधवनाथ त्यांचं असं महाराजांचे काहीतरी शब्द होतं खरे ना की ठरले. तुमचं नाव हे अमर राहील, म्हणजे की तुम्ही हे गणपती तसं स्थापना माधवनाथ महाराजांनी त्यांना आशीर्वादच दिला होता ना की तुम्ही ह्या दोन्ही दैवतांची स्थापना करा, जगभरात तुमचं हे नाव, जशी तुमची मुलं असली असती तर त्यांनी केलं असतं. आज आहे सांगितलं जगभरात करतील. आणि आपण बघतोय माधवनाथ महाराजांच्या शब्दाची ताकद किंवा गणपती बाप्पाच्या कृपेची प्रचिती आपण बघतोय. आजच्या म्हणजे या पूर्ण स्टोरी मधल्या, इतिहासामधल्या तरुणांना काय शिकण्यासारखं, या काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही? मी सांगेल की तरुणांनी सार्वजनिक गणेशोत्सवात खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला पाहिजे. जास्त करून जे सुशिक्षित तरुण आहेत. करेक्ट. सार्वजनिक गणेशोत्सव हा मुळात समाजाकरता त्याची सुरुवात झाली. बरोबर. स्वातंत्र्य मिळावं, स्वातंत्र्याची एक चळवळ उभी राहावी म्हणून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली. म्हणजे त्याचा जो मूळ उद्देश होता हा एकत्र येण्याचा होता. लोकमान्यांनी खूप मोठा विचार करून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्यावेळेला लोक एकत्र येत नव्हती. लोक एकत्र यावी म्हणून सार्वजनिकरित्या गणेशोत्सव सुरू केला. करेक्ट. तोच विचार ठेवून, त्याच अनुषंगानं, फक्त आपण आता स्वातंत्र्यात आहोत असा विचार करून एकत्र येण्यासाठी, एकीचा संदेश देण्यासाठी आणि या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक मंडळांनी अनेक चांगली कार्य केलेली आहेत. पुण्यात म्हणा, मुंबईत म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा, खूप चांगलं. गणेशोत्सव हा सकारात्मकच आहे. तुम्ही साधा विचार करा की गणेशोत्सवाच्या माध्यमातून कितीतरी हजार कोटीची उलाढाल ही महाराष्ट्रात, देशात होत असते. पुण्यामध्ये किती मंडळ आहेत, म्हणजे
मग ते मूर्तिकार असतील, बँडवाले असतील, पेढेवाले असतील, नारळवाले असतील, फुलवाले असतील, फळवाले असतील, सगळे पूजेचं मोठी साहित्य सायकल विकणारे आहे म्हणजे लोकं ती असतील, तसं बघायला गेलं तर. हॉटेलवाले असतील, स्नॅक्स सेंटरवाले असतील, सगळ्यांना रोजगार देण्याचं काम गणेशोत्सव करतो. गणेशोत्सव नको. त्यामुळे हा लोकांचा उत्सव आहे, हा लोकांकरता आणि लोकांचा उत्सव आहे. त्यामुळे तरुण पिढीने ह्यात आलं पाहिजे आणि या गणेशोत्सवाच्या माध्यमातून नक्कीच स्वतःला सुद्धा एक काही गोष्टी शिकायला मिळेल. म्हणजे आता जसं तुम्ही मगाशी विचारलं की मॅनेजमेंट तुम्ही कशी करता, आम्हाला मॅनेजमेंट इथे शिकायला मिळाली. जरी आम्ही त्याचं शिक्षण जरी घेतलेलं नसतं तरी त्या सगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या की गर्दीचं व्यवस्थापन कसं करायचं, आलेल्या भाविकाशी, आलेल्या माणसाशी बोलायचं कसं. जो आलेला भाविक आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक येतात, करेक्ट. तर त्यांना कशा पद्धतीनं बोलायचं, हँडल करायचं, हेच सगळं गणेशोत्सवामुळेच आम्ही शिकलो ना. बरोबर. आणि आपण जसं 1984 नंतर डेव्हलपमेंट आणत गेलो, आता ही फायनल डेव्हलपमेंट ह्याच्या पुढे काही होणार आहे त्याच्यामध्ये अजून काही चेंजेस? नाही, आता या माध्यमातून मी सगळ्या आपल्या तुम्हाला किंवा लोकांना असं सांगू इच्छितो की दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला नुकताच महाराष्ट्र राज्य शासनाने अ वर्गाचा दर्जा दिला. वाव, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे खरंच. खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी महाराष्ट्र शासनाचं आणि विशेष म्हणजे ज्यांनी या अ वर्ग दर्जासाठी प्रयत्न केला ते आमच्या ट्रस्टचे सरचिटणीस आणि आमचे आमदार हेमंतजी रासने यांचं मनापासून या माध्यमातून अभिनंदन करतो अरे वा. की त्यांच्या प्रयत्नामुळे महाराष्ट्र आज आम्हाला अ वर्गाचा दर्जा दिला. या माध्यमातून भाविकांसाठीच्या ज्या व्यवस्था असतील, ज्या सुविधा असतील त्या आम्हाला करता येतील. मग तिथे भक्त निवास असेल, पार्किंग असेल, किंवा काय अन्नछत्र असेल, किंवा अनेक अजून काही गोष्टी असतील की ज्या येणाऱ्या भाविकांसाठी सोयी सुविधा म्हणून महत्वाच्या आहेत. त्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या मदतीनं आम्हाला करायला आता सोपं होईल. तुमच्यासाठी आमच्या पुणेकरांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे की एवढा मोठा दर्जा मिळाला आज आपल्या दगडूशेठ हलवाई गणपती हे मी तुम्हाला जसं म्हणलं की ही पुण्याची ओळख आहे. हा पुणेकरांचा, महाराष्ट्राच्या सगळ्या देशभरातल्या गणेश भक्तांचा गर्व बाप्पा आहे की एवढा भारी त्याला दर्जा मिळाला होतो. हो. थोडा वेगळा प्रश्न विचारायचा होता की आपण बाप्पांवर एवढे दागिने बघतो, म्हणजे आकर्षक दागिने, या मुकुट आहे, ते ट्रस्ट तर्फे आहे या भक्तांनी ते दिलेलं आहे, म्हणजे कसं आहे? अनेक भाविकांनी त्यांना प्रचिती, त्याचा गणपती बाप्पाचा अनुभव आल्यानंतर आपली पद्धत आहे, एक परंपरा आहे की आपण दक्षिणा अर्पण करतो किंवा सोनं अर्पण करतो. तसं अनेक भाविकांनी त्यांना तसा अनुभव आल्यानंतर सोनं अर्पण केलेलं आहे, चांदी अर्पण केलं. आज तुम्ही मंदिरात जरी बघितलं तर पूर्ण मंदिराचं जे सभा मंडप आणि गाभारा आहे तो सोनं आणि चांदीने सजवलेला आहे. तो भाविकांनी दिलेल्या सोनं चांदीतूनच सगळं बनवलेलं आहे. खूप छान. त्याचा विचार असा होता की तात्या असं सांगायचे की आपण म्हणतो की 13 तुझको अर्पण. त्याच अनुषंगानं जी आता चांदी सोनं आलं, मग ते नुसतं ठेवून काय करायचं, मग त्याचा वापर मंदिराच्या सजावटी करता किंवा मंदिरात जे काय, मग तो चांदीचा सोन्याचा पाट असेल, सोन्याचं सिंहासन असेल, आणि अनेक भाविकांनी खूप दागिने दिलेले आहेत बाप्पावर जास्त आहे. हो, जवळजवळ गणपती बाप्पाला 10 मुकुट आहेत, 5-6 प्रकारचे मोठे मोठे हार आहेत, अच्छा, अनेक प्रकारची शस्त्र आहेत. काहीतरी आपल्या सेलिब्रिटी विवेक ओरेने काहीतरी त्यांनी सुद्धा ते खड्याचं हे दिलं होतं, ओके, पेंडन दिलं होतं, जे आपण गणपती बाप्पाच्या इथं मुकुटाच्या इथे लावण्यात येतात. असे अनेक, मग ते हिऱ्याचं असतील, रत्नजडीत. 125वी जेवाळेला झाली 2017 साली, त्यावेळेला जवळजवळ आपण 40 किलो सोन्याचे दागिने, पण हे सोनं हे भाविकांनी दिलेल्या सोन्यातनंच केलेलं आहे. ट्रस्टनी केलं असं म्हणता येत नाही. लोकांनी दिलेल्या त्या सोन्यातनं किंवा त्या स्वइच्छेने दिलेल्या देणगीतूनच हे सगळे अलंकार गणपती बाप्पाचे साकरणं, आणि ती त्याची शोभा आहे. दगडूशेठ हलवाई गणपती आणि ते सोनं वगैरे असं एक समीकरण आता झालेलं आहे. ते तर आहे. आणि अनेक भाविक जसं तिरुपती बालाजीला सोनं अर्पण करतात, तसंच आपल्या पुण्यामध्ये खूप लोक रोजच्या रोज किंवा आपलं मंदिर जे व्यवस्थापन आम्ही पाहतो, दर सोमवारी गणपती बाप्पाची दानपेटी खोलली जाते. ती सगळ्या भाविकांसमोर तिची मोजदाद होते. त्यामध्ये अनेक प्रकारचं चांदीचे वेगवेगळे दागिने, चांदीच्या दुर्वा, मोदक असं अर्पण केलेलं असतं, किंवा सोन्याच्या काही वस्तू या अर्पण अनेक भाविक खूप मोठ्या प्रमाणात अर्पण करतात. आणि आता आपण बघतो की जेनजी जनरेशन खूप वाढलंय, तर त्यांना काही संदेश देऊ इच्छिता का की पूजा केल्याने फायदा होतो, या तुम्ही स्वतः पूजा करतात का? तुमचं कसं असतं म्हणजे दिवसभराचं रुटीन? मी स्वतः पूजा करतो, म्हणजे मी आज ही मुलाखत देतोय तीच त्या गणपती बाप्पामुळे. हाच माझा मोठा अनुभव आहे. आज आपण जी ही चर्चा करतोय किंवा मला तुम्ही एवढं सन्मानाने बोलवलेलं आहे,
इंटरव्ह्यूसाठी. ती गणपती बाप्पाचा एक प्रतिनिधी आहे किंवा एक हा. त्याची कृपा आहे. जनरेशन कुठली असो, जेनची असो किंवा कुठली असो, त्या जनरेशनला मी एवढंच सांगेल की श्रद्धा आणि सबुरी सुद्धा महत्वाची. जसं खरं पेशन्स श्रद्धाही असणं गरजेचं आहे आणि सबुरी सुद्धा असणं गरजेचं आहे. शेवटी ह्या देव ह्या सृष्टीच्या चराचरात व्यापून आहे. आपला दृष्टिकोन कसा आहे त्या दृष्टिकोनातनं आपण बघून त्याची अनुभूती आपल्याला आली पाहिजे, घेता आली पाहिजे असं मला वाटतं. मला असं वाटतं की देशात वृद्धाश्रमांची गरज लागली नाही पाहिजे असं मी पुढच्या नेक्स्ट जनरेशनला किंवा ज्याला आपण जेनझी जनरेशन म्हणतो त्यांना एक संदेश देऊ इच्छितो किंवा विनंती करू इच्छितो. आपण ज्या वास्तूमध्ये बसतोय, आपण मागं बघतो, वृद्धाश्रम मोकळे झाले पाहिजेत. ह्याची गरज नाही वाचली पाहिजे देशाला असं म्हणता येईल. खूप छान म्हणजे विचार आहे. हे असं झालं तर खरंच खूप भारी होऊन जाईल, म्हणजे वृद्धाश्रम नसलं तर. धन्यवाद अक्षयजी, तुम्ही एवढा मोलाचा वेळ काढून आम्हाला टाइम देऊन एवढा म्हणजे पूर्ण वेळ दिला, सगळी संपूर्ण आपली माहिती दिली, म्हणजे डिटेलमध्ये माहिती दिली, नुसतं असं नाही की जरा घाईघाईमध्ये दिली. आणि खूप छान संदेशही तुम्ही जेनजी जनरेशन म्हणा या सगळ्या भाविकांना दिला, काय केलं पाहिजे, कशा विधी होतात. म्हणजे खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि आज भरपूर काही अशा गोष्टी कळाल्या की ज्या मला कधी माहितीच नव्हत्या. म्हणजे खरंच खूप छान माहिती दिली. आम्ही तुमच्या सगळ्या परिवाराचा, अनुभूती परिवाराचं खूप मनापासून आमच्या दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीनं खूप खूप आभार मानतो की दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची सगळी आपण माहिती, सगळ्या त्याचा प्रचार करताय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय गणेश. जय गणेश. तर मित्रांनो, एका वडिलांच्या दुःखातून सुरू झालेली कथा आज लाखो भक्तांचा श्रद्धेचा आधार बनली आहे. दगडूशेठ हलवाई हे फक्त गणपती नाही तर संकटातून श्रद्धेकडं आणि दुःखातून आशेकडे जाणारा हा प्रवास आहे. म्हणून 130 वर्षानंतरही आज लाखो लोक इथं नतमस्तक होतात. दगडूशेठ मंदिरापासून 100 पावले चालले की एक असं मंदिर आहे जे खूप लोकांना माहितीच नाहीये आणि ते बांधलंय दगडूशेठ हलवाई यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी. हे आहे आपलं दत्त मंदिर. हे तुम्ही पाहिलं होतं का? चला तुम्हाला हे पण दाखवूया आज. नमस्कार, आता आपण आहोत वैद्य गुरुजींसोबत. ते थोडक्यात आपल्याला मंदिराबद्दल माहिती सांगतील. वैद्य गुरुजी, तुम्हाला या मंदिराबद्दल थोडी माहिती सांगता येईल का? हो, का नाही. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. लक्ष्मीबाईंना जेव्हा संतानाचे सुख मिळत नव्हतं तेव्हा नाथांनी सांगितलं की त्रिखंडामध्ये म्हणजे जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत तुझं नाव हे चिरंजीव करतील त्या नाही, पण तो दत्त महाराजांच्या नावाने तुझं नाव अजरामर राहील. म्हणून त्यांची ही स्थापना माधवनाथांनी केलेली. ओके गुरुजी, आपण अनुभूती शो जनरली अध्यात्माशी जोडायला प्रयत्न करतोय आजच्या पिढीला. पण आजच्या पिढीला काही संदेश देऊ इच्छिता का? की हो हो, सांगू का, उपवासाने देव मिळत नाही, करेक्ट उपासनेने देव मिळतो. आमचे उपवास आपोआप घडतात, म्हणजे सकाळपासून आलेलं असल्यामुळे उपवास घडतात, त्याला उपवास म्हणत नाही. उपविश देवो सन्निधो भवा, देवाच्या जवळ 2 मिनिटं निर्विकार मनाने बसला तू की तुझा उपवास घडला. मी अनुभूती शेवटते सांगतो, 10 मिनिटं करा पण मनापासून करा देवाचं. काहीही करा. खरं देव म्हणत नाही कधी मला की उपवास कर, अमुक कर, धमुक कर. त्याचं म्हणणं फक्त काय, निर्विकार मनाने. त्याचं नाव आहे देव. हिंदीमध्ये देवला म्हणजे काय, देव. आणि आपण काय म्हणतो, मला दे, मला मूलबाळ दे, मला संपत्ती दे, मला संतती दे, काहीतरी मागतो आपण त्याकडे. तो म्हणतो अरे असं नको करू, तू फक्त नतमस्तक हो, मना भावनेने माझी प्रार्थना कर, तुझ्या मागे मी आहे. बरोबर. तुमच्या भाषेमध्ये डोंट बी फिअर, आय एम नियर नॉट हिअर. ह्यांनीच सांगितलं होतं की तुम्ही मूर्ती स्थापन करा. मूर्ती स्थापन का करा? मुलं हे नाव लौकिक करतील की नाही हे मलाही माहिती नाही, तुलाही माहिती नाही. परंतु हे काय केलं असं, जोपर्यंत सूर्यचंद्र राहील तोपर्यंत तुझं नाव पण राहील आणि हे पण राहील, म्हणजे ते जग तुझा असा होईल.
मुलं बाळा कशी निघतात आपल्याला माहिती नाही. नाही जे लोकांना ज्ञान देतात त्यांची मुलं पण कशी असतील चांगले आहेत. correct, correct. म्हणून नाथांनी हे मावळ्या गावाने आणि हे श्रीमंत दगडूशेठ हलवाई त्या लक्ष्मीबाई Yes. अध्यात्मामध्ये यांनी का नाही केलं. बर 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 आता साध्या सरळ राहणं हे करणं बर कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही काही नाही. 9 जूनला स्थापना केली 9 जून 1998 रोजी ना 98 रोजी आणि आमच्या बरं. भाषेत म्हणजे हिंदू धर्म ज्येष्ठ वैद्य षष्टी ओके ओके ज्येष्ठ वैद्य षष्टी 1820. तर वैद्य गुरुजींना आपण बघत होतो खूप छान माहिती त्यांनी दिलेली आहे आपल्याला आपण गुरुजी नमस्कार देणारा कोण आपण काय हो? आयुष्य कामना सिद्धिरस्त. तर माझं नाव संकेत कोयटे तुम्ही बघत होता अनुभूती शो पुन्हा भेटूया आपण एका नवीन अनुभूती सोबत तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया